खूप मनापासून स्वागत आहे। आज दादी रेसिपीजमध्ये दादी एक मस्त रव्याचं कटलेट घेऊन आली आहे तुमच्या सर्वांसाठी। त्यासाठी तिने 1 वाटी रवा डायरेक्ट भाजायलाच टाकलेला आहे। ते आम्हाला शूट करता आलं नाही, पण तुम्ही आता पाहून घ्या कढईमध्ये ती थोडंसं भाजून घेणार आहे रवा। आणि पुढचं आता स्टेप बाय स्टेप दादी सांगते। त्याचा कच्चापणा निघून गेला पाहिजे, मग एकदम छान होणार। एक वाटी पाणी टाकणार आहे शिजायला, अजून कधी अर्धी वाटी टाकणार आहे शिजायला। आणि आता हे चांगलं शिजून घेतलेलं आहे। आता ह्याच्यामध्ये 5 मिनिटं मी टाकून घेते। बटाटे किसून घ्यायचे, शिजवलेले उकडून घेतलेला आहे बटाटा, ते आता शिजून घेते, शिजून घेते। ते मी चवीपुरतं आता मीठ टाकते। पहिलं मीठ टाकले ह्याच्यामध्ये। आता मी हे बटाटा किसून घेतलेला आहे ते मी त्याच्यात टाकते। गरम आहे अजून, टाकणार आहे हे बघा एवढा। 2-3 हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत कापून, आणि हा अर्धा चमचा मी गरम मसाला टाकते। जास्त होतोय मसाला। आणि मी ह्याच्यामध्ये चाट मसाला पण एवढा टाकते। लाल तिखट मी अर्धा चमचा टाकते, अर्धा चमचा टाकायचे आहे ना, पावडर थोडी, आणि धनिया पावडर अर्धा चमचा। त्याच्यामध्ये पाणी बिणी काही सुद्धा लावायचं नाही। आणि मी कोथिंबीर घेतली 1 वाटी, त्याच्यामध्ये मी आता टाकणार आहे आणि सगळं मिक्स करून घेणार आहे। बरं, देख याला काय म्हणायचं, हा पिझ्झा मसाला पण मी ह्याच्यात टाकतो थोडासा, पूड थोडीशी मी टाकून घेते। हे बघा आता सगळं मी तयार करून घेतलेलं आहे। आता मी ह्याला जरासं तेल लावून आता थापून घेणार आहे। बघा आता हे तेल टाकून त्याच्यामध्ये थापून घेणार आहे। थापून घेणार आहे।
लेवल्यासाठी मी आता ही वाटीने मी बरोबर करते असं सगळं लेवल. मी आता हे फ्रीजरमध्ये झाकून ठेवते 15 मिनिटांसाठी. तर मी हे फ्रीजरमध्ये ठेवते घालून 15 मिनिटांसाठी. झाकून ठेवलेलं आहे आता 15 मिनिटांसाठी. त्याचं पाणी करून ठेवलेलं आहे ह्याच्यासाठी गोळ म्हणून. आणि हे ब्रेडचा चुरा करून घेतलेला आहे. वाटीने करून घेते. एकदम छान पैकी झाले. हे बघा एकदम आकार पण छान आहे. आणि हे कॉम्प्लेक्स म्हणजे मी असं डुबवून घेणार आहे. त्यासाठी मी ह्याच्यात असं तेल घालणार आहे. हे बघा हे असं डुबवून घेऊन हे याच्यामध्ये मी आज असं करून घेणार आहे. उडवलीचा नाश्ता. मैद्यात आणि ब्रेड ह्याच्यात मी आता असं डुबवून घेणार आहे. कॉन्क्लासचं पाणी मी घेतलेलं आहे. गव्हाचं पाणी घेतलेलं आहे. आणि ह्याच्यात असं छानपैकी कलर किती छान आहे. बघा माझ्या दादीने खूप नवीन टाईपचे पदार्थ केला आहे. कटलेट्स आहे, रवा कटलेट्स. सो मेक शुअर टू लीव अ लाईक अँड सबस्क्राईब टू माय चॅनल. बाय. मग कसे झाले ते? खुसखुशीत आहे की ते? खूप टेस्टी झालेला आहे आणि मला खूप आवडलेला आहे.